बघून गेलो या तंगून उन्हाचं चांदण झालं या डीजे अनिकेत तुला बघून गेलो या तंगून उन्हाचं चांदण झालं या वारशील लई अंगात आलो या अंगात तुझ्यात गुंतून गेलो या माझ्या उराचं धडधड कशी वरती जय सूर्यभानू, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावना आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी डीजे सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग घेऊन येत असतो. तर भावना आपण जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मिळून जाईल. तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावना तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्या किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावना जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकी प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये इथं जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. तिथे ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपण एक इमोजी PNG दिलेला आहे तो पण तिथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जर इमोजी PNG आपल्याला अशा पद्धतीने लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. तिथपर्यंत आपल्याला इमोजी PNG वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपला जो ओव्हरले व्हिडिओचा समोरचा पार्ट आहे तो आपल्याला तिथं कट करायच्या ऑप्शनवरती टच करायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तिथं आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला सर्व इथं बीटप्रमाणे आपले इमेजेस जे काय असतील ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर पाहणं आपले सर्व इमेज इथं ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शेकी पॅक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शेकी पॅक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे इमोजी PNGवरती टच करायचं आहे, पॅकमध्ये जायचं आहे, थिंडरवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. आपला कोणता प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमोजी आपल्या खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्या इमोजी PNGवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थिंडरवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपला शेकी पॅक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थिंडरवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं आपल्या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थिंडरवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला एक इमेज तिथं सोडून द्यायचं आहे आणि त्या समोरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्याला हे इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत एक आपल्याला इमेज सोडून द्यायचं आहे. परत आपल्याला इथे एक इमेज घ्यायचं आहे. एक घेतल्यानंतर परत एक सोडून द्यायचं आहे आणि परत आपल्याला इथे एक घ्यायचं आहे. परत एक सोडायचं आहे आणि परत आपल्याला इथे एक इमेज घ्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपल्याला कुठपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत एक घ्यायचा आहे. एक घेतल्यानंतर परत आपल्याला इथे एक घ्यायचा आहे. एक घ्यायचा आहे. इथपर्यंत आपल्याला 10.18 सेकंदापर्यंत जो इमेज आहे त्या इमेजपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. 10.18 सेकंदापर्यंत जो इमेज आहे तो इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे.
परत आपला शेकीबेक प्रो जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि बनवतो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आपल्याला यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आता आपण एक इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून दिला आहे. तर आपल्याला त्याच्या समोरच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट आपण जिथपर्यंत इफेक्ट पेस्ट केला आहे तिथपर्यंतच आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. 10.8 सेकंदापर्यंत आपल्याला जेवढे पण आपण आता इफेक्ट द्यायचे इमेजेस राहिले असतील तेवढे पण इफेक्ट द्यायच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इथपर्यंत आपल्याला या इमेजपर्यंत आपल्याला इथं 9.27 सेकंदापर्यंत हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेकीबेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं 4 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि बनवतो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत इथे द्यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 11.7 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर या 3 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथे एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला इथे 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला लास्टपर्यंत 3 इमेजेस घ्यायचे आहेत आणि एक इमेज सोडून देत हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. परत इथे एक सोडून द्यायचा आहे, परत 3 घ्यायचे आहेत, परत एक सोडून द्यायचा आहे, परत आपल्याला इथे 3 घ्यायचे आहेत. असं करत आला इफेक्ट आपल्याला लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जो एक इमेज सोडला होता त्या एका इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आपण जे एका इमेजेसला जो इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं चॅनलचा लोगो आणि आपल्याला बॉर्डर PNG ॲड करून घ्यायचे आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून तर आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.